नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल 𝗕𝗵𝗱𝗲 व्लॉग्सवरती। मी आलोय पन्हाळा येथील भोगाव या गावी। या भोगाव गावी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांनी एक इव्हेंट ऑर्गनाइज केला आहे, ट्रेकिंग इव्हेंट आहे। तो 3 दिवसाचा असणार आहे, फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे या 3 दिवसाचा व्लॉग असणार आहे। तो मी 3 पार्टमध्ये डिवाइड करणार आहे। दिवस पहिला, दिवस दुसरा, दिवस तिसरा असे 3 दिवसाचा मी व्लॉग टाकणार आहे आपल्या चॅनलवरती। तुम्ही नक्की बघा आणि फुल एन्जॉयमेंट असणार आहे। तर या ब्लॉगचा जो आमचा एक्सपिरियन्स होता या ट्रेकचा, तो अतिशय एकदम भारी असणार आहे। आणि ह्या ब्लॉगला माझ्यासोबत आज माझा मित्र आलाय, मंगेश गायकवाड, जो माझ्या इंजिनिअरिंगचा आणि माझा रूममेट आहे खास करून। तुम्ही नक्की हा ब्लॉग बघा। तर मित्रांनो, सकाळी 11 वाजता आम्ही महानगरपालिका, कोल्हापूर महानगरपालिकेजवळ आलो होतो। तिथनं 𝗕𝗵𝗱𝗲 जे ऑफिस होतं, मेन ऑफिस, तिथनं आम्हाला बसद्वारे भोगाव या गावी आणलं गेलंय। आणि हे अंतर 40 ते 45 किलोमीटर एवढं आहे। आता आम्ही सगळेजण रूममध्ये आम्हाला जी दिली आहे, एक शाळा इंग्लिश मीडियम, तिथं आम्हाला राहायला दिली, सोय केली आहे। थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू होईल आणि तिथनं पुढे मी तुम्हाला पूर्ण प्रॉपर जे आमचं इव्हेंट ट्रेकिंग जे होणार आहे आजच्या दिवसाचा व्लॉग, तो आज तुम्हाला दाखवणार आहे। तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आमची राहण्याची सोय कुठे गेली आहे। मंगेश, तुम्हाला म्हटलं होतं स्टार्टिंगला ब्लॉगचा, आपला मित्र मंगेश गायकवाड, सोन्याचे व्यापारी। तर आमची राहण्याची सोय दाखवतो तुम्हाला मी, 1 मिनिट। हे जे समोर तुम्हाला दिसतंय ना शाळा, ती आमची राहण्याची सोय आहे आत्तापुरतीची। इथे आम्हाला 2 रात्र काढायचे आहेत आणि दिवस। सो आम्ही 3 वाजेपर्यंत नाश्ता वगैरे आज आल्यानंतर केलाय आणि आता आमच्या 4 ग्रुप पाडलेत। त्या टीमच्या मॅचेस, खो खोची मॅच झाली, त्यामध्ये आम्ही 2nd नंबरला आलो आणि आता क्रिकेट मॅच होणार आहे। तुम्ही पूर्ण दिवसाचा शेड्यूल आहे आमचा आज, जो मॅचमध्ये गेला। खो खोसाठी आम्हाला 2 तास आम्ही खो खो खेळतो। ही मागची बरोबर आमची, ही आमची सगळे मित्र, मित्र आहे आमची ओळख, ही आमची मित्र आहेत। आणि अजून गेम चालू होणार आहे। ही अपोनंट टीम आहे, पण यात फक्त मंगेश माझ्या टीम मध्ये आणि हे बाकी अपोनंट टीम आहेत। कालवा बघा पोरांचा। जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम। ब्लॉग करायला लागलो, यांना जास्त काहीतरी मोठं वाटायला लागलंय काय नाही। पण आता तुम्हाला क्रिकेटचा गेम पण दाखवतो, खो खोचा पण आहे। खूप खो खो भारी खेळलाय पोरांनी, थोडंफार पडले, 2-3 गुडघे वगैरे फोडून घेतलेत, काय नाही, चालू ठेवा। हा, एक तर स्टेट सर्टिफिकेट घेऊन आमच्यासोबत भांडत होता। स्टेट सर्टिफिकेट एक होता, स्टेट प्लेअर आमच्याकडे ब्ल्यू जर्सी बघा, ओळख करून दिली मित्रांनी। हा पण एक आहे। आता क्रिकेट चालू होणार आहे, तुम्ही घ्या लक्ष देऊन पूर्ण मॅच बघा आमची, काय गोंधळ होणार आहेत। आणि आता टायमिंग झाला दादा, आता 7 वाजता। इथनं पुढं क्रिकेटची मॅच चालू आहे, नंतर मग जेवणाची सोय केली जाईल। अजून आमचा पहिलवान मित्र, तो एक अजून एक पहिलवान, 2nd पहिलवान, सगळ्यांची ओळख करून द्यायला लागेल। मंगेश जमला वाटतं, झाला बदला, खेळून झाला। कॅमेरा ऑन नाही गेला की केस वर करणार पोरगा। इकडे बघा तुम्ही, भांडणं झालं त्यांची बॅटिंग साठी। फिल्डिंग कोण घ्यायला मागत नाही लवकर, कारण की 7 वाजलेत, अजून पण भांडणं झाली।
आमचा काय नाही, आमची 4थी टीम आहे. आम्हाला सगळ्या शेवटला बॅटिंग भेटणार आहे. हे बघ बघ माझ्याकडे कोल्हापूर जिल्हा संयोजकाची जबाबदारी आहे. ओके, सगळ्यांचे नाव हळूहळू पाठवतील मला. ते व्हिडिओ कशाला करते. आता आपण खेळूया एक वाघ शेळी या खेळापासून सुरुवात करूया. जे गेल्या वर्षी शिबिराला होते त्यांना थोडंफार माहिती आहे. जे नवीन आहेत ते शिकतील. आता थोडं हात पकडा सगळ्यांना एकमेकांना. हात तू कसा पकडणार? हे वाघ आहे श्री वाघ. वाघाला एक चान्स द्या. शेळीला थोडं बाहेर सोडा. एक चान्स द्या वाघाला. मित्रांनो, आता 7:30 वाजले. आपले जे गेम होते ते आपले खेळून झालेले आहेत आणि आता थोड्याच वेळात आपल्याकडे इस्कॉन टेम्पल कोल्हापूरचे जे प्रभूजी ते आपल्याला भगवद्गीतेबद्दल थोडीशी आपल्या धर्माबद्दल माहिती देण्यासाठी त्यांचं एक प्रवचन अरेंज केलं होतं. अखिल भारतीय विद्यापीठ यांनी ज्यांचे इव्हेंट ऑर्गनाईज केलं आहे. तर त्यांचं आपण जे प्रवचन ऐकलं त्याच्यानंतर आपलं जेवण होणार आहे 9च्या नंतर. आपण आता त्यांचं प्रवचन ऐकूया. त्याचा काही जो शॉर्टमध्ये व्हिडिओ असेल तो मी तुम्हाला शेअर करेन. त्याचा एक्सपिरियन्स पण तुम्हाला सांगेन. आपली मुलं पण खूप आहेत, त्याचा एक्सपिरियन्स आपण जाणून घेऊया. कसं त्यांनी ते ऐकलं, त्यांना काय वाटलं, आपल्या धर्माबद्दलच्या आधी ज्या गोष्टी त्यांनी सांगितल्या त्या त्यांना माहीत होत्या का, काही गोष्टी असतील त्या मला माहीत असतील त्या पण आपण माहीत करून घेणार आहोत. भगवंत आहेत, ह्या सृष्टी चालवणारे एक भगवंत आहेत. सर्वांना मान्य आहे की कोणतरी भगवंत आहेत जे चालवतात एक सृष्टी. असं पण आहे की ज्याला असं मान्य नाही आहे की भगवंत नाही आहे, आपोआप चाललंय सगळं. असं कोणी नाही. कोणतरी एखादा असावा पाहिजे. भगवंत नाहीत असं कोणाला वाटते काय? भगवंत आहेत. भगवंत सृष्टी चालवतात. मग ते भगवंत एक आहे की अनेक आहे? एक म्हणणारे किती लोक आहेत? हात वर करा. एक सगळे म्हणतात एक आहे. आणि अनेक म्हणणारे कोणतरी हात वर करा. अनेक आहेत भगवंत. भगवंत अनेक आहेत. कुणाच नाही, सगळे म्हणतात एक आहे. मग सगळ्यांचा एक आहे का? एकामेकाचा जरा विचारून बघा. तुमचे सगळ्यांचे एक आहेत का? तर मित्रांनो, जसे की 7:30 वाजता प्रभूजी येणार होते इस्कॉन टेम्पलमधून. आम्हाला धर्माबाबत, आपल्या हिंदू धर्माबाबत, भगवद्गीतेबद्दल काही सांगणार होते. त्यांचं ते खूप भारी एक्सपिरियन्स होता. ते सगळ्यांना खूप आवडले आणि खूप इंटरेस्टिंग अशा गोष्टी त्यांचे फॅक्ट्स होते जे आम्हाला माहिती होते ते सांगितले. आणि आता सध्या रात्री खूप झाली, 11:30-12 झाले. आता आम्हाला झोपायची वेळ आहे. थोडा वेळ आम्ही गेम वगैरे खेळत होतो, पण तेवढ्यात लाईट गेली आणि त्यामुळे सगळं कॅन्सल करण्यात आलं. आता झोपायची वेळ आहे. उद्या सकाळी 6:30ला उठायचं आहे, म्हणजे डे 2ला. आजचा डे 1चा ब्लॉग आहे आणि खरी उद्या मजा डे 2मध्ये खरी सगळ्यात जास्त मजा असते. कारण डे 2ला सकाळी 6 वाजता 6 ते 7 मध्ये आपला ट्रेक सुरू होणार आहे.